चिखलाची भीती वाटतं रे. एक काम कर, वजन धू चल. Heading out on our own with our hope in the clouds, and we're starting to see that we're onto something. Feel it coming, we'll keep running, nothing in our way, and we got no reason to wait. Let the journey take you where it wants to. We'll continue to find our way through anything we face. We got what it takes. अरे बायकान तुम्ही गाडी नेतात. अजून एक मिसळ घ्या. Here we go, with the sunlight on our skin. It's a brand new day, it's ours to take, and we will let it in. This is where the adventure begins. एक काम कर, वजन धू चल. तर आम्ही बराच वेळ प्रवास करून वरती आलो आहे. खूप वाट अडचणीची होती. तर आता डीपी गवस आम्हाला इथली थोडीशी माहिती देतील. मी बऱ्याच वेळा रांगणागडावरती आलो, एक 20-25 वेळा आलो असेल, पण रोज आपण एकाच वाटेने येतो आणि एकाच वाटेने खाली जातो. पण जरा माहिती मिळाली का, तर चिकेवाडीची लोक नारूर गावामध्ये येण्यासाठी एक त्यांना शॉर्टकट वाट आहे ती. म्हणजे आम्ही जसं गडावरून खाली यायला 1 तास लागतो, पण या वाटेने जर आपण गेलो तर 30 मिनिटात खाली पोचतो. फक्त ही जरा एक नवीन एक्सप्लोअर करण्यासाठी ट्रेकर्स लोकांसाठी एकदम मस्त वाट आहे, जिकडे तुम्हाला खरंच चढताना एक दम वगैरे लागणार आणि ट्रेकिंगचा फील येणार. नक्कीच नक्कीच ट्रेकिंगचं थ्रिल देखील आपण इकडे बघू शकतो. आमच्या बरोबर हा गिरीश हाय मनोज. सो बेसिकली आम्ही चितले की मातसो एक्सप्लोर करूया आणि थ्रिलिंग रूट यूज करूया इन्स्टेड ऑफ नॉर्मल रूट. पळोवया आमी थ्रिल कितकी आता आमचे ते. सो रवी आमकां वाट दाखयता. Heading out on our own with our hope in the clouds. We're starting to see that we're onto something. Feel it coming now. आत्ताच आम्ही नारूरवर चालत आलो. एकदम जाम भूक लागली. आता आमच्या रवीचे मामा आहेत इकडे, शिंदे मामा. त्यांच्याकडे आता आम्ही मॅगी बनवणार मस्तपैकी. मॅगी आणि चहा. मॅगी खाऊ मजा येते. दिसतं.